पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये: स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 0956 07 किंवा 8275 66 59 46। इथे भात खरेदी केलं जातं, इथे तांदूळ केलं जातं। इथे गाडी तांदूळ आणण्याचा विषय काही इथे किती वेळा गाडी येते शासनाचा हे पण सगळं समजा, आणि शासनाचं हे धान्य आहे। माझ्या काही ठिकाणी भरल्या काही ठिकाणी एक गोडा आरंदा गोडाला पण आरोग्य गोडावर आरोंदा म्हटलं गोटा आहे गोटा आहे भातापासून तांदूळ हे तयार करतो। म्हणजे आमचा भात गव्हर्नमेंटमध्ये त्याचा भात विकला जाता की ना, ते भात इकडे घेतलं जातं हे सगळं इकडे। आणि तांदूळ आज माझं म्हणणं एकच आहे की ज्या आरंदा गोडाऊनमधून जो तांदूळ भरला गेला हा शासनाचा तांदूळ आहे। बोला। आम्ही आता इथे आम्ही आहोत, इथे गाडी आता इथे आम्ही पकडलेली आहे। LP ट्रक आहे MH09 एक मिनिट नंबर सांगतो 09 EM 3231। आणि आमचं म्हणणं आहे की जो आतमधला जो तांदूळ आहे हा तांदूळ शासनाचा आहे काय, त्यामुळे याची चौकशी होऊन जे काय असं अधिकृत कारवाई त्यांच्यावर व्हावी। आमच्याकडे बिल पण आहे, आणि आमच्याकडे बिल पण आहे। तो जो माल आरोंद्यामधून आला तो माल सरासर बजाज राईस मिलमध्ये तो तांदूळ जाणार आहे। त्यामुळे नेमकं काय ब्लॅक मिलिंग आहे याचं सगळं चौकशी व्हावी। हां ठीक आहे, हा एडके आहे तिथे। नाही, मी आता 2 मिनिटापूर्वी रावसाहेब इथे आलो, मला पण काही कल्पना नाही। मला असं पडते साहेबांचा मला फोन आल्यानंतर मी इथे आलो। करस्पॉन्डंट सगळे जिल्हा पुरवठा कार्यालय बरोबर यांच्याकडनं होतं। बरोबर आपल्याकडं जे शासकीय गोदाम पुढा तिथे जे धान्य येतं ते FC आहे आणि मेसर्स बजाज राईस मिल त्यांना टेंडरिंग हे दिलेलं आहे, असं ते जिल्हा पुरवठा कार्यालयाला दिलेलं असतं। एवढंच आपल्याला हे, बाकी आता जो हा तांदूळ भरून आला आहे ना सर, आता मला हे तुमच्या समक्ष मी आता आलो, बरोबर। आता ह्या बाबतीत आता विचारूया जिल्हा कार्यालयाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना देखील आता मी बोललोय, त्यांना देखील मी इथं यायचं मी म्हणजे सांगितलेलं आहे। आता ते येतील, बघूया काय नक्की वस्तुस्थिती। म्हणजे मला ही वस्तुस्थिती जी आहे ती फ्रॉड असल्यामुळेच मी तुम्हाला काय म्हणतो, ज्या गोडाऊनमध्ये माल मिळाला निश्चित आरोंद्यामध्ये ज्याने माल भरला, हे कोल्हापूरला ट्रक आलाय कंबोज तुमचा कोणतरी तिथला कुबेर कंबोज म्हणून त्यांचा कोण तुम्हाला त्याने जाऊन सांगितलं की आरोंदा अमुक गोडाऊनमध्ये माल आहे, तो तांदूळ घेऊन बजाज राईस मिलमध्ये या। त्या पद्धतीत ते आता तो तांदूळ घेऊन ते बजाज राईस मिलमध्ये आलेले आहे। आणि बजाज राईसमध्ये आतमध्ये जाणार होते, त्या अगोदर आम्ही गाडी अडवली आणि त्यांनी पट्ट सांगितलं की आम्ही इथे माल भरलेला आरोंदा गोडाऊनमध्ये। तुम्ही आलात ना, तुम्ही आल्याबद्दल मी तहसीलदार बोललो एडके साहेब येत आहे, तुम्ही म्हणून वस्तुस्थिती आहे पत्रकार समोर आहे, तुम्ही पाहिजे तर स्वतः माल बघा, व्हेरीफाय करा, उघडून बघा गाडीमध्ये जो तांदूळ आहे तो जो रेशनिंगवरती सर्वसामान्य गरिबाला दिलेला तांदूळ आहे तोच तांदूळ त्याच्यामध्ये आहे, पाहिजे तर बघा। ठीक आहे सर। आरोंदा येथील एका गोडाऊनमध्ये भरलेला तांदूळ आता कुडाळच्या MIDCमध्ये आला आहे, एका खाजगी कंपनीमध्ये। या ठिकाणी शिवसैनिकांनी जी गाडी आहे ही MIDCमध्ये ही अडवली आहे। नेमकं काय म्हणणं आहे, नेमका हा प्रकार काय, हा त्यांच्याकडनंच आपण जाणून घेणार आहोत। सर्वप्रथम मी अतुल बंगे यांच्याकडे जातोय। बंगे साहेब, नेमकं काय घटना घडलेली, काय नेमकं ह्या ठिकाणी प्रकार घडला होता तो थोडासा कथन करतो। गेल्या 2 महिन्यापूर्वी आम्हाला शिवसैनिकांनी अशा प्रकारची हिंड मिळाली होती आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पडते यांच्या कानावर शिवसैनिकांनी ही गोष्ट घातली होती की गोरगरिबांना मिळणारा जो धान्य आहे ते धान्य म्हणजे धान्य दुकानावर मिळतं,
ते धान्य दुकानावर मिळणारं आपण एका तालुक्यातल्या एका गोदामात साठवलं जातं आणि तिथून सप्लाय या बजाज राईस मिलसारख्या या कुडाळच्या MIDC या मोठ्या मिलमध्ये आणून त्या ठिकाणी ते विकलं जातं आणि तिकडून पॉलिश करून त्या मागण्या दराने तो तांदूळ विकला जातो. अशा प्रकारची खळबळजनक माहिती मिळाल्यानुसार शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते यांच्या आदेशानुसार आता ही ज्या प्रकारे किती वाजता गाडी येणार ती कार्यकर्त्यांच्या सूचनेनुसार वेळ मिळाली त्यानुसार आम्ही या ठिकाणी संपूर्ण कार्यकर्ते त्यांच्या आदेशानुसार इथे जमा झालो आणि प्रत्यक्षात त्यांच्या वेळेनुसार जी गाडी मिळाली त्यावेळी टायमिंगवर बरोबर ती गाडी आली. त्या ठिकाणी संपूर्ण बजाज राईस मिलचे संपूर्ण संबंधित जी मॅनेजमेंट होती तिच्याकडे हातापायाचं पडायला लागली आणि त्या ठिकाणी आम्हाला 100% खात्री आहे की हा गोरगरिबांना मिळणारा जो धान्य आहे ते या ठिकाणी ब्लॅकमेल तड्या भावाने विकलं जातं आहे आणि त्यावेळी काळा बाजार होतोय. खरं तर शिवसैनिकांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उघडकीस येत असलेला हा प्रकार तितकाच धक्कादायक आणि खळबळजनक आहे. आपल्याबरोबर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आहेत संजय पडते साहेब, काय सांगाल नेमकी शिवसेनेची भूमिका काय असणार आहे यापुढे? गोरगरिबांचं जर धान्य अशा प्रकारचं जर ब्लॅक करून जर विकलं जात असेल तर शिवसैनिक कधी गप्प बसतात नाही. त्यावेळी आम्हाला समजलं की आरोंद्यामध्ये एका ठिकाणी एक ट्रक MH09 3231 हा नावाचा ट्रक तिथे भरला जातो आणि काही व्यापाऱ्यांकडनं रेशनिंगच्या दुकानदारांकडनं माल घेऊन त्या गोडाऊनमध्ये साठा केला जातो आणि त्या साठ्यामध्ये बरेच दिवस आम्ही वाट बघत होतो गाडी मिळत होती काय. पण आज नेमकी ती गाडी आमच्या शिवसैनिकांनी मला कळवलं, ताबडतोब कळवलं. त्याबरोबर आम्ही ताबडतोब अतुल बंगे म्हणा, सुशील चंदरकर आम्ही सर्व शिवसैनिक इथे जमा झालो आणि ही गाडी अडवली आणि ताबडतोब या तालुक्याचे तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांना कळवण्यात आले. अडकेसुद्धा इथे आलेले आहेत, त्यात पुरवठा अधिकारी आणि आम्ही भडकमकर उपजिल्हाधिकारी यांना पण कळवण्यात आलं आहे. याची पुरेपूर चौकशी होऊन असा गोरगरिबांचा जो तांदूळ आहे तो मेणा तांदूळ आहे आणि तो पॉलिश करून जर समजा गुजरातमध्ये किंवा बाहेर चांगल्या भावाने जर विकला जात असेल तो गरिबावरती अन्याय आहे. याची चौकशी होऊन जे कोणी असं जर खोटं करत असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी ही शिवसेनेची मागणी आहे. बरं, कारवाई किती वर्षानंतर होतात, त्याचे रिझल्ट काय येतात हे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वांसमोर आहे. धान्य घोटाळासुद्धा ह्या महाराष्ट्रात झालेला समोर होता, कधी त्याचा रिझल्ट लागला हे सुद्धा समोर आहे. कारवाई होईल तर होईल, नेमकी शिवसेनेची यापुढची भूमिका काय असते? नाही, निश्चितच शिवसेनेची भूमिका अशी असेल की जे रेशनिंग दुकानदार असतील आणि अशा प्रकारचं जर ब्लॅकने समजा तांदूळ विकत असतील आणि कोणतरी दुकानदार घेत असतील तर त्यांना शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही त्यांना निश्चित उत्तर देऊ आणि त्यांची जी लायसन असेल ती शासनाकडे रद्द करण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. नक्कीच. तर आपल्याबरोबर हे संजय पडते आणि इतर सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं शिवसैनिक जे आहेत त्या ठिकाणी जमायला लागले. गाडी जी होती ही आता या ठिकाणी शिवसैनिकांनी अडवून धरली आहे. प्रशासनाची नेमकी भूमिका काय असणार आहे ही भूमिका देखील आपण जाणून घेणार. साईनाथ गावकर, कोकणशाही, कुडाळ. अशक्य नाही, ते प्रायव्हेट गोडाऊन त्याने सगळी कबुली दिली. तिकडचा एक एजंट आहे आरोंद्याचा, नाही आरोंद्याचा एजंट आहे तो धान्य दुकानदारांकडनं धान्य घेतो. नाही तसं नाही. मी तुम्हाला काय होतं, व्यापारी आता म्हणजे कसं आहे, तुम्ही आता लोकांना दाणे दिले ते लोक काही खात नाही, म्हणजे इकडे जास्ती लोक खात नाही, ते विकतात लोक. व्यापाऱ्यांना लोक विकतात, ते व्यापारी घेतात आणि आम्हाला इथे भाडं घ्या. ठीक आहे, आईचा बाप वेगळा. आपलं ते उडायचं होतं होती नाही पण 16 नाही 16,000 किलो एका गाडी. साहेब आठवड्यातून 4 वेळा येते हा गाडी आरोंदा. नाही तुमची नाही हो, तुमची ना आम्ही येतात काय करतो, वरून कर्जाने घेऊन येतो. आता इथे तुमचं कडधान्य घेऊन येला काय लोकांचा तांदूळ आहे घेऊन आता ह्या भाडा मारला. लोकल लोकल ड्रायव्हर गाडीवाल्याची चूक नाही हो. आम्ही गाडीवाल्याला दोष देत, आमच्या गाडीवाला भाड्याचाच विषय. हो, पोती बदल. पंच आधी घालून घ्या आणि नाही म्हटलं तर हिचं फक्त भातच येतं आहे आपल्याकडे जिल्ह्यातलं जे आपलं टेंडर निघतं ना
पुरवठाकडनं ते भात इथे केलं जातं. हा तांदूळ इथे पहिलाच बघितला. हां, चालेल. मग ते घे ना तू तांदूळ हे इतर एक एक मारून दाखव तांदूळ. ते वरचं आहे का तू स्क्रूड्रायव्हरमध्ये असलेलं जरा वर चढ वर चढ. रेशनचं स्थान रेशनिंगचंच आहे. नाही नाही म्हणजे तुमचं कशाला पुढ्यात कशाला सांगा समजा तो माल असला तर समजतो आपल्याला. असं रेशनिंगचे तांदूळ दिसतो आहे. खेच अरे बघ रे गोळे कुठलं तुम्ही सांगा रोज रेशनिंग बघ. ह्याच्यापेक्षा आमचं तुकडं असतं नाही ह्याच्यापेक्षा तुकडं नाही असतं. हे खेच तसा कसा सांगता नाही मी माका माहिती आहे तू रेशन रेशनवरच तू म्हणे मी रेशनवालो मी नाही ते खालच्या गाड्यावाले रेशनवाले हा परत तुका सांगतो मी रेशन भावाने किती किलो भावाने मिळतं रेशनिंगवर? 3 रुपयांनी 2. 3 रुपयाने हां. आणि हा तो आता इथे 40 रुपयाने 50 रुपयाने पोतं पॅक होणार बचत राहील. एवढं ब्लॅकमेलिंग चालतं. बाकी आता आम्हाला बोलायचं काय नाही. आम्हाला फक्त एवढंच आहे, आमची मागणी एवढंच की पंचनामा पंचनामा करा करा, आणि गाडी ताब्यात गाडी घ्या. ताब्यात आणि घ्या, याच्या पुढे जर अशा प्रकारचा कारभार झाला तर आम्ही गाड्या फोडणार इथे. आता ते फक्त कारण लोकांच्या जीवन मरणाचे प्रश्न आहेत. गेले कित्येक महिने चालले. तांदूळ जर समजा साहेब, महिन्यातून 4 वेळा बजाज राईसमध्ये गाड्या येतात. पावत्या बघा आता पावत्या 2024 ला एक गाडी आली आहे 24 तारीख आणि 27 गाड्या आहेत पावत्या यांना टाकून देतो. 2 पावत्या मोबाईल त्यांचं आपली कारवाई करून ठीक काय आहे घेतात? चलो आतमध्ये सुद्धा ना साहेब रेशनिंग जे तांदूळ नाही, ते आम्ही ते जिल्हाधिकाऱ्यांकडे बघतो. ते जिल्हाधिकारी आता फक्त हे ब्लॅकमेलिंग होतंय त्यासाठी तुम्ही कारवाई करा. आमचं तीच मागणी आहे. हां. साहेब आता या ठिकाणी शिवसैनिकांनी गाडी पकडली आहे. आपण पाहणी देखील केलात. नेमकी प्रशासकीय स्तरावरती काय कारवाई होणार आहे, नेमकं काय होणार आहे त्याबाबत माहिती द्या. कारवाई चालू आहे, चौकशी चालू आहे. चौकशी आणखी काय असेल ते सत्य कळेल. बरं इथे भात खरेदी केलं जातं आणि इथे तांदूळ केलं जातं. इथे गाडी तांदूळ आणण्याचा विषय काही इथे किती वेळा गाडी येते शासनाचा हे पण सगळं समजा. आणि शासनाचं हे धान्य आहे. माझ्या काही ठिकाणी भरल्या काही ठिकाणी एक गोडा आरंदा गोडाला बोल. आरोग्य गोडावून असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.